गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आजच्या भागामध्ये आपण रिडम्पशन ऑफ प्रिफरन्स शेअर्स या चॅप्टरमधील प्रॉब्लेम नंबर 4 पाहणार आहोत. द फॉलोइंग इज द बॅलन्स शीट ऑफ नीता लिमिटेड ॲज ऑन 31 December 2014. The preference shares are redeemable at a premium of 7.5%. Below the balance sheet is given, that is of नीता लिमिटेड, आणि त्या ठिकाणी आपल्याला रिडीमेबल प्रिफरन्स शेअर देखील दिसत आहेत. 650 रिडीमेबल प्रिफरन्स शेअर्स. दीज आर गोइंग टू बी रिडीम्ड ॲट अ प्रीमियम ऑफ 7.5%. 65,000 आपल्याकडे त्यांचं प्रिफरन्स शेअर कॅपिटल आहे आणि हे आपल्याला परतफेड करायचे आहे आणि यावर 7.5% दराने प्रीमियम देखील द्यायचं आहे. म्हणजे वाढावा देऊन आपल्याला या ठिकाणी त्यांची परतफेड करायची आहे. आपल्याला प्रिफरन्स शेअर कॅपिटल आहे 65,000 आणि त्यावर प्रीमियम आहे 7.5%. ते आलं 4,875 रुपये. तर टोटल आपल्याला 69,875 रुपीज परत करायचे अग्रक भागधारकांना. बँक बॅलन्स पाहिलं तर आपल्याकडे बँक बॅलन्स 31,000 रुपये. प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये 48,000 रुपये, जेव्हा की आपली गरज जी आहे ती 70,000 रुपयाची गरज आहे आणि आपल्याकडे शेअर प्रीमियम अकाउंट देखील नाही आहे. तर प्रिफरन्स शेअर रिडीम करण्यासाठी, परतफेड करण्यासाठी, इन ऑर्डर टू फॅसिलिटेट द रिडम्पशन ऑफ प्रिफरन्स शेअर द कंपनी डिसाइडेड. तर अग्रक भागांची परतफेड करण्यासाठी कंपनीने काय ठरवलं? टू सेल ऑल द इन्व्हेस्टमेंट फॉर ₹16,000. जे इन्व्हेस्टमेंट आहे, गुंतवणूक आहे, ती 16,000 रुपयाला त्यांनी गुंतवणूक विकलेली आहे. लॉसमध्ये गुंतवणूक विकली. त्यानंतर टू फायनान्स पार्ट ऑफ द रिडम्पशन फ्रॉम कंपनी फंड subject to leaving the balance of ₹12,000 in profit and loss account. तर या रिडम्पशनला मदत करण्यासाठी किंवा रिडम्पशन करण्यासाठी त्यांनी प्रॉफिट अँड लॉस अकाउंटचा देखील वापर केलेला आहे. पण प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये 12,000 रुपये बॅलन्स ठेवायचे आणि बाकी सर्व बॅलन्सचा या ठिकाणी उपयोग करायचा आहे. म्हणजे 12,000 रुपये प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये शिल्लक ठेवायचे. टू इश्यू सफिशियंट इक्विटी शेअर्स ऑफ ₹50 each ॲट अ प्रीमियम ऑफ ₹13 पर शेअर. त्याचप्रमाणे सामान्य भागाची देखील विक्री करायची, जे सामान्य भाग 50 रुपये प्रमाणे विकले जातील आणि हे 50 रुपये प्रमाणे विकले जाऊन त्यावर 13 रुपये प्रीमियम देखील आकारायचं आहे. म्हणजे 50 रुपयाचा भाग 63 रुपयाला विकायचा आहे. तर हे सर्व गोष्टी आपल्याला लक्षात घेऊन अग्रक भागाचं रिडम्पशन करायचे, परतफेड करायचे. तर आपल्याला 70,000 रुपीज, नियर अबाउट 70,000 रुपीज हवेत. तर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमधून आपल्याला किती रुपये प्राप्त होतील हे आपण पाहून घेऊया. प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये आपल्याकडे बॅलन्स दिसते 48,000. त्यापैकी आपण इन्व्हेस्टमेंट आपण विकलेली आहे. 18,500ची इन्व्हेस्टमेंट 16,000 रुपयाला विकलेली आहे. इट मीन्स देअर इज अ लॉस ऑफ 2,500 रुपीज. हा जो लॉस आहे तो लॉस आपण प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमधून रिकवर केला. तर आता आपल्याकडे प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये बॅलन्स आहे 45,500 रुपीज. 45,500 रुपीज पैकी आपल्याला बॅलन्स ठेवायचे आहे 12,000 रुपये. म्हणजे आपल्याला परतफेड, अग्रक भागाच्या परतफेडीसाठी 33,500 रुपीज अवेलेबल आहेत, उपलब्ध आहेत. आता 33,500 जे आपल्याला प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमधून उपलब्ध आहे त्याचा वापर आपल्याला रिडम्पशन पर्पजसाठी करायचा आहे. रिडम्पशन आपल्याला 65,000 रुपयाचं रिडम्पशन करायचे, परतफेड करायचे. यापैकी प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमधून 33,500 रुपयेचा वापर केला आपण. जनरल रिझर्व्ह, या ठिकाणी आपल्याला जनरल रिझर्व्ह जर बॅलन्स शीटला पाहिलं तर जनरल रिझर्व्ह आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. तर फ्रेश इश्यू आपल्याला किती करावं लागेल हे कळेल आपल्याला. 65,000 मधून 33,500 रुपये वजा केले आपण, तर आपल्याला 31,500 रुपये शिल्लक राहतील. हे 31,500 रुपयाचं आपण नवीन सामान्य भागाची विक्री केली. आपण 31,500 रुपये सामान्य भागाची विक्री केली. यापैकी नंबर ऑफ शेअर्स 50 रुपयांनी जर भाग दिला 31,500 रुपयाला, तर आपल्याला 630 सामान्य भाग मिळतील. आपल्याला 630 नवीन सामान्य भागाची विक्री करावी लागेल. हे 630 सामान्य भाग गुणिले 50 रुपयेचा एक भाग, अशा प्रमाणे आपल्याला 31,500 रुपये प्राप्त होतील. या 31,500 रुपये आपल्याला कशा प्रकारे घ्यायचे? तर 13 रुपये त्यावर प्रीमियम आकारायचे. म्हणजे 630 भागावरती
13 रुपये प्रीमियम जर आकारलं तर आपल्याला 8,190 रुपये शेअर प्रीमियमचे प्राप्त होतील. हे शेअर प्रीमियमची तरतूद आपल्याला आग्रह भागाच्या परतफेडीसाठी करता येईल. तर टोटल आपल्याला फंड जो अवेलेबल होईल तो 39,690 रुपीज प्राप्त होतील. 39,690 रुपये आपल्याला प्राप्त होतील. याचा वापर आपल्याला आग्रह भागाच्या परतफेडीसाठी करावा लागेल. तर अशा प्रकारे आपल्याला हे सर्व पिक्चर आपल्याला दिसेल या ठिकाणी. तर अगोदर इन्व्हेस्टमेंटची विक्री करावी लागेल. बँक अकाउंट डेबिट 16,000 रुपये. लॉस झालाय आपल्याला. प्रॉफिट अँड लॉस अकाउंट डेबिट 2,500 रुपये. टू इन्व्हेस्टमेंट अकाउंट 18,500 रुपये. बिईंग इन्व्हेस्टमेंट सोल्ड ॲट लॉस. लॉसने आपण इन्व्हेस्टमेंटची विक्री केलेली आहे. बँकेमध्ये पैसा आला म्हणून डेबिट आणि इन्व्हेस्टमेंट चालले म्हणून क्रेडिट. बोथ आर ॲसेट. ॲसेट म्हणजेच आपल्याला या ठिकाणी असं म्हणता येईल रिअल अकाउंटचा नियम लावावा लागेल. व्हॉट कम्स इन डेबिट. डेबिटमध्ये पैसा येतोय आणि क्रेडिटमधून इन्व्हेस्टमेंट जाते म्हणून इन्व्हेस्टमेंट अकाउंट क्रेडिट. त्यानंतर प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमधून आपण याचा वापर केलेला आहे. रिडम्पशन पर्पजसाठी प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमधून आपण 33,500 रुपयाचा वापर केलेला आहे. तर 33,500 रुपये CRR ला ट्रान्सफर करायचे. प्रॉफिट अँड लॉस अकाउंट डेबिट 33,500. टू कॅपिटल रिडम्पशन रिझर्व्ह अकाउंट 33,500. हे कॅपिटल CRR ला ट्रान्सफर केले. बिईंग प्रोव्हिजन मेड फॉर रिडम्पशन ऑफ कॅपिटल. कॅपिटलच्या परतफेडीसाठी आपण याची तरतूद केलेली आहे प्रिफरन्स शेअर कॅपिटलची. त्यानंतर नवीन सामान्य भागाची विक्री करून आपल्याला पैसे जमवावे लागतील. त्यानंतर आपल्याला शेअर प्रीमियमची तरतूद करावी लागेल. तर अगोदर सामान्य भागाची विक्री करा. बँक अकाउंट डेबिट 39,690 रुपये. इथं दिसेल तुम्हाला 39,690 रुपये. 39,690 रुपये. टू इक्विटी शेअर कॅपिटल किती आहे? 31,500. टोटल बँकेत पैसे आले 39,690. त्यापैकी कॅपिटलचे आहेत 31,500 रुपये आणि सिक्युरिटी प्रीमियमचे आहेत 8,190 रुपये. टू इक्विटी शेअर कॅपिटल 31,500 रुपीज. टू सिक्युरिटी प्रीमियम अकाउंट 8,190 रुपये. बिईंग फ्रेश इक्विटी शेअर्स इश्यूड ॲट प्रीमियम. नवीन सामान्य भागाची विक्री केली आहे, जे की वाढावा घेऊन आपण सामान्य भागाची विक्री केली आहे. आता या ठिकाणी आपल्याला जे शेअर प्रीमियम द्यावयाचं आहे आग्रह भागधारकांना त्याची तरतूद करावी लागेल. सिक्युरिटी प्रीमियम अकाउंट डेबिट त्याची तरतूद आपल्याला जे नवीन सामान्य भागाची विक्री करून जे प्रीमियम मिळवले त्यामधून तरतूद करावी लागेल. सिक्युरिटी प्रीमियम अकाउंट डेबिट 4,875 रुपये एवढे आपल्याला परतफेड करायचे आहेत, म्हणून 4,875 रुपये. टू प्रीमियम ऑन रिडम्पशन ऑफ प्रिफरन्स शेअर्स. आग्रह भागाच्या परतफेडीवर दिलं जाणारं प्रीमियम 4,875 रुपये. बिईंग प्रोव्हिजन मेड फॉर रिडम्पशन ऑफ प्रीमियम. आग्रह भागावर जे आपण प्रीमियम देणार आहोत शेअर प्रीमियम त्याची आपण तरतूद केलेली आहे. आता हे 4,875 प्लस हे 65,000 अशा दोन्ही मिळून आग्रह भागधारकांना किती रक्कम द्यायची आहे ते इथं ट्रान्सफर करावी लागेल. रिडीमेबल प्रिफरन्स शेअर कॅपिटल 65,000 रुपये आणि हे प्रीमियम ऑन रिडम्पशन अकाउंट डेबिट 4,875 अशी दोन्ही मिळून रक्कम किती दिली जाणार आहे आग्रह भागधारकांना? टू प्रिफरन्स शेअर होल्डर्स अकाउंट 69,875 रुपीज. हे दोन्ही मिळून आपल्याला एवढी रक्कम द्यावयाची आहे. आणि शेवटची एक नोंद येईल, त्याचं नॅरेशन घेता येईल आपल्याला. बिईंग अमाऊंट पेएबल टू प्रिफरन्स शेअर होल्डर. स्टील वी हॅव नॉट पेड द अमाऊंट. वी आर गोइंग टू पे दिस अमाऊंट टू प्रिफरन्स शेअर होल्डर्स. प्रिफरन्स शेअर होल्डर्स अकाउंट डेबिट 69,875 रुपीज. टू बँक अकाउंट क्रेडिट बँक अकाउंट 69,875 रुपीज. बिईंग अमाऊंट पेड टू प्रिफरन्स शेअर होल्डर्स. आग्रह भागधारकांना एवढी रक्कम आपण दिली म्हणून या ठिकाणी याची नोंद घ्यावी लागेल. अशा प्रकारे आपण जर्नल एंट्री पूर्ण केलेली आहेत. आता या ठिकाणी आपल्याला बॅलन्स शीट देखील ड्रॉ करण्यासाठी सांगितलेली आहे. गिव्ह जर्नल एंट्रीज अँड ड्रॉ द बॅलन्स शीट. बॅलन्स शीट आपल्याला ड्रॉ
करण्यासाठी विचारलेलं नाहीये, पण आपण बॅलन्स शीट ड्राफ्ट करणार आहोत. तर सुरुवातीला शेअर कॅपिटल जुनी बॅलन्स शीट पाहावी लागेल. 4500 इक्विटी शेअर्स आहेत. 500 रुपये 50 रुपये प्रत्येक इक्विटी शेअरचा सामान्य भागाची किंमत आहे. तर 4500 इक्विटी शेअर्स आणि नवीन इश्यू केलेले 630, म्हणजे 4500 अगोदरचे आणि नवीन इश्यू केलेले 630 असे दोन्ही मिळून 5130 सामान्य भाग होतील, ज्याची किंमत 50 रुपये आहे. अशी दोन्ही मिळून 5130 गुणिले 50 रुपये म्हणजे नवीन सामान्य भागाची किंमत होईल 2,56,500 रुपये. हे नवीन सामान्य भागाची किंमत झाली. त्यानंतर प्रॉफिट अँड लॉस अकाउंट 650 प्रेफरन्स शेअर जे आहेत ते परतफेड केलेले आहेत. याची नोंद आपल्याला नवीन बॅलन्स शीटमध्ये घ्यावयाची नाहीये, घेणार देखील नाहीये. त्यानंतर प्रॉफिट अँड लॉस अकाउंट 48,000 दिसते आपल्याला, पण प्रॉफिट अँड लॉस अकाउंट या ठिकाणी आपल्याला 12,000 रुपये प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये शिल्लक ठेवायचे आहेत. त्यांनी आपल्याला खाली ॲडजस्टमेंटमध्ये सांगितलेले आहे, म्हणून या ठिकाणी प्रॉफिट अँड लॉस अकाउंट 12,000 रुपये. त्यानंतर सेंड्री क्रेडिटर्स दिसत आहेत 52,000 रुपये. हे सेंड्री क्रेडिटर्स 52,000 रुपये ॲज इट इज घ्यावं लागेल. त्यानंतर कॅपिटल रिडम्शन रिझर्वमध्ये आपण या ठिकाणी 33,500 रुपये ट्रान्सफर केलेत. हे 33,500 रुपये ॲज इट इज घ्यावं लागेल. त्यानंतर सिक्युरिटी प्रीमियम अकाउंट आपल्याला नवीन शेअर प्रीमियम प्राप्त झालेले आहे. हे शेअर प्रीमियम आपल्याला 8,190 रुपये प्राप्त झालेत. त्यापैकी आपण रिडम्शन पर्पजसाठी 4,875 रुपये वापरलेत. 8,190 मधून ही अमाऊंट वजा केल्यानंतर इथं 3,315 रुपये शिल्लक राहतील शेअर प्रीमियम अकाउंटमध्ये. त्यानंतर ॲसेट साईड फिक्स्ड ॲसेट आहे 3,40,500 रुपये, जशाला तसं घेतलेलं आहे. त्यानंतर इन्व्हेस्टमेंट येणार नाही, कारण इन्व्हेस्टमेंट आपण परतफेड केलेली आहे. इन्व्हेस्टमेंट कुठेही घेतलं जाणार नाही या ठिकाणी. त्यानंतर बँक बॅलन्स जर पाहिला आपण 31,000 रुपये दिसते. बँक बॅलन्स 31,000 रुपये. त्यापैकी इन्व्हेस्टमेंटची विक्री करून आपल्याला 16,000 रुपये प्राप्त झालेत. हे 16,000 रुपये आपण बँकेमध्ये डिपॉझिट केले. त्यानंतर नवीन सामान्य भागाची विक्री करून आपल्याला या ठिकाणी 39,690 रुपीज प्राप्त झालेले आहेत. हे विचारात घ्यावे लागतील, ॲड करावे लागतील. 31,000 मध्ये ह्या दोन्ही रकमा ॲड केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बॅलन्स होईल 86,690 रुपये. त्यापैकी रिडम्शन पर्पजसाठी आपण परतफेडीसाठी जवळपास 70,000 रुपये वापरलेत. तर लेस रिडम्शन करा, त्यामधून लेस करा 86,690 रुपयामधून 69,875 रुपये. तर आपल्याला बाकी मिळेल, आपल्याकडे बँक बॅलन्स असेल 16,815 रुपये. जर तुम्ही हे दोन्ही साईड टॅली केली तर आपल्याला 3,57,315 रुपये लॅबिलिटी साईड प्राप्त होईल आणि ॲसेट साईड देखील तेवढीच प्राप्त होईल. अशाप्रमाणे बॅलन्स शीटची दोन्ही टोटल आपल्याला टॅली होऊन जाईल. तर हा प्रॉब्लेम नंबर 4 आपण अशा प्रकारे सॉल्व्ह केलेला आहे. थँक्यू.